सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द केल्यामुळे राज्यात यावरून राजकारण चालू आहे। अशातच राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले। हे आरक्षण राष्ट्रपतींच्या माध्यमातून दिले जावे यासाठी हे निवेदन देण्यात आले। यामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आणि मंत्री अशोक चव्हाण आणि महाआघाडीचे प्रमुख नेते उपस्थित होते। मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळासह राज्यपालांची भेट घेतल्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष आणि आमदार चंद्रकांत पाटील यांनी टीकास्त्र सोडले। मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळासह राज्यपालांची भेट घेणे म्हणजे हास्यास्पद आणि दिशाभूल करणारी कृती आहे। गेले 6-8 महिने भरपूर शिव्या दिलेल्या राज्यपालांना नम्रपणे भेटायला जाणं, त्यांना निवेदन देणं हा सोपा मार्ग वाटला। आता मराठा समाजाला उल्लू बनवणं थांबवा, कायदेशीर खोलात जाऊन कृती करा, असा हल्ला बोल चंद्रकांत पाटील यांनी केलाय। आज माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली सरकारचं एक शिष्टमंडळ राज्यपालांना भेटलं आणि अतिशय हास्यास्पद, लोकांची दिशाभूल करणारी एक कृती केली गेली की मराठा आरक्षणासाठी राज्यपालांना निवेदन दिले। गेले 6-8 महिने भरपूर शिव्या दिलेल्या राज्यपालांना अतिशय नम्रपणे भेटायला जाणे, निवेदन देणे, राष्ट्रपतीकडे पाठवा म्हणणे। राज्यपाल काय म्हणणार की राष्ट्रपतीकडे पाठवतो, त्यांच्याकडे आलेली कुठली गोष्ट त्यांनी तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी पाठवायची असते। आणि त्यामुळे पंढरपूरला जायचं आहे तर पंढरपूरची गाडी पकडावी लागते। पंढरपूरला जायचं असेल तर गोव्याची गाडी बघून चालत नाही। आणि त्यामुळे हे उल्लू बनवणं मराठा समाजाला थांबवा आणि याच्या नेमक्या कायदेशीर खोलामध्ये जा, तरच मराठा समाजाला न्याय मिळेल, तरच मराठा समाज शांत होईल। ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24।